प्रभाग क्रमांक 8 सर्वांगीण विकासाच्या ध्येयासाठी अंजना पोतदार कटिबद्ध. नगरपालिका निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभ्या असलेल्या सौ अंजना राजेंद्र पोतदार यांच्या प्रचारार्थ मोठ्या संख्येने प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी दत्त गल्ली, गांधी चौक, महादेव गल्ली, गुरुवार पेठ, सुतारवाडा, प्रथमेश मंदिर, सासने गल्ली, दलाल पेठ, नावी गल्ली, तेली गल्ली या भागांमध्ये प्रचार करण्यात आला. प्रचारादरम्यान अंजना पोतदार म्हणाल्या, प्रभाग क्रमांक 8 मध्ये अजून बऱ्याच सोयी सुविधांचा अभाव असून या भागामध्ये विकास करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. त्यामुळे एकदा विश्वास टाकून मला या भागाचा विकास करण्याची संधी द्यावी अशा भावना त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. सगळ्या जमलेल्या बंधू भगिनींनो, मला आज 8 दिवस झालं मला सहकार्य केल्याबद्दल मी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. 8 नंबर वार्डामध्ये सौभाग्यवती अंजना राजेंद्र पोतदार मी निवडणुकीला उभा राहिली आहे. त्यासाठी सगळ्यांनी मला सहकार्य करा. वार्डासाठी विकास करण्यासाठी मी धमक माझ्या मनात ठेवली आहे आणि ही माझी पूर्ण माझं सगळेजण माझ्या पाठीवर राहून आता सहकार्य केलंय तसं मतदान पण करा. मला निवडून द्या. माझी इच्छा आहे विकास करण्यासाठी. 10 वर्ष झाली जवळजवळ मी बघत आले. व्यापारी क्षेत्रात असून सुद्धा मी ह्या क्षेत्रात उतरलेली आहे. त्यामुळे माझ्या व्यापारामुळे सुद्धा मी जवळ काढून सगळ्यांच्या कल्याणासाठी मी उभारली आहे. सगळ्यांनी मला सहकार्य करून मतदान करून मला निवडून द्यावं ही माझी धन्य विनंती आहे. 10 वर्षात कुणीच काय काम केलं नाही आपल्याला वार्डात. म्हणून पोतारवाईनी ना मी सहकार्य करावा. यांनी तरी येऊन आमच्या वार्डाचं प्रगती करावी. त्यापूर्वी नगरसेवक कोण होते? फार मोठी प्रगती केली. डबरा मजवलं नाही काही. 5 वर्ष काही रस्ता नाही आमच्या गल्लीला. काही नाही म्हणजे यापूर्वी काही नाही. कामे काही झाले नाही. 5 वर्ष फिरकालाच नाही. एवढं पेपरबाजी निवेदन पाण्याची टंचाई पण पाण्याची टंचाई सगळ्याच टंचाई. ते सगळं पकडून पोतारवाईने उभारलं. त्यांनाच आम्ही सहकार्य करणार आहे. अम्मा काकी अंजना सौ अंजना राजेंद्र पोतदार ಇವರಿಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಸಾಮಾನ್ಯ ಜನತೆಯ ಹಿಂದೆ ಮುಂದೆ ನಿಂತು ಇವರಿಗೆ ಮತದಾನ ನೀಡಿ ವಿಜಯಗೊಳಿಸಬೇಕು ಅಂತ ನನ್ನ ನಮ್ರ ವಿನಂತಿ ಇದೆ. ಇವರು ಎಲ್ಲ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡುತ್ತಾರೆ ಎಂದು ನಾನು ಹೇಳುವನು. ಎಲ್ಲ ಸಾಮಾನ್ಯ ಜನತೆಯ ನಿಂತಿದ್ದ ಈ ಇವರು ಎಲ್ಲ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡುತ್ತಾರೆ ಎಂದು ನಾನು ಹೇಳುವೆನು. 10 ವರ್ಷ ಈ ವಾರ್ಡಿನಲ್ಲಿ ಏನು ಕೆಲಸ ಆಗಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ಇನ್ನು ಮುಂದೆ 5 ವರ್ಷಗಳು ನಾವು ಗ್ಯಾರಂಟಿಯಿಂದ ಹೇಳುತ್ತೇವೆ ಈ ವಾರ್ಡಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ರಸ್ತೆಗಳು ಆಗಲಿ ಏನೂ ಆಗಲಿ ಏನೋ ಒಂದು ಕೆಲಸ ಆಗಲಿ ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟ ದೊಡ್ಡ ಎಲ್ಲ ಕೆಲಸಗಳು ಇವರು ಮಾಡಿಕೊಡುತ್ತಾರೆ ಎಂದು ನಾವು ವಿಶ್ವಾಸವನ್ನು ನೀಡುತ್ತೇವೆ. ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆಗಳು ಎಲ್ಲವೂ ನಿವಾರಣೆ ಆಗುವವು. ಇವರನ್ನು ಸರ್ವ ಮತಗಳಿಂದ ನಿವಾರಣೆ ವಿನಂತಿಗಳು. ಬಟ್ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅಲ್ಲಿ ಆಶ್ವಾಸನೆ ಅಟ್ಟೆ ಕೊಡ್ತಾರ ಉಮೇದವರು? ಇಲ್ಲ ಆಶ್ವಾಸನೆಗಳಿಲ್ಲ. ಇದು ನಿಜವಾಗಿ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟ ಧನ್ಯವಾದ. 10 ವರ್ಷದಿಂದ ಆಶ್ವಾಸನೆಯನ್ನು ಕೇಳಿ ಕೇಳಿ ಆದರೆ ಅದಕ್ಕಾಗಿ ಇವರನ್ನು ಮುಂದೆ ಮಾಡಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ನಿಂದಿರುವಂತೆ ಫೋರ್ಸ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಇವರು ಮಾಡುವರು ಎಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಸಾಮಾನ್ಯ ಜನತೆ ಹಿಂದೆ ಮುಂದೆ ನಿಂತು ಇವರು ಮಾಡಿಕೊಡೋರು ಎಂದು ನನ್ನ ವಿಶ್ವಾಸವಿದೆ. निपाणी शहर विकास आघाडीतर्फे अंजना पोतदार यांना आम्ही निवडणूक हे दिलेलं आहे. त्यामुळं सर्वांनी त्यांना भरपूर मतानं मतदान करून त्यांना या येत्या 5 वर्षात व्यवस्थित संधी द्यावी असं मी तुम्ही जाईल. सर आता ह्या वॉर्ड नंबर आता 1800 उमेदवार अंजना काकू यांना आम्ही सर्व आपल्या वॉर्डामध्ये गरीब जे इलाका आहे त्या इलाक्यामधून आम्ही सर्वांनी सर्व गरीब कुटुंबांनी आम्ही त्यांना सपोर्ट द्यायचं असं ठरवलेलं आहे. आणि सर्व नागरिकांनी आजपर्यंत प्रचारासाठी पण खूपच फिरलेलं आहे आणि खूपच राबलेलं आहे आणि ह्या राबणूक आपली वाया जाऊ नये ह्यासाठी आम्ही सर्वांनी अजूनपर्यंत राबलेलं आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा पण राबून आम्ही काकूंचा पुत्र काकूंचा विजय करून आमचा सर्वांचा विजय व्हावा अशी माझी नम्र विनंती आहे. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.